दिवाळीचा फराळ ज्याच्याशिवाय पूर्ण होत नाही ते म्हणजे दही पोहे। तेच दही पोहे आपण गावठी लाल पोहे वापरून करणार आहोत। हे गावठी पोहे जर तुम्हाला अवेलेबल झाले नाहीत तर तुम्ही आपले नेहमीचे जाड पोहे वापरूनही ही रेसिपी करू शकता। चला तर मग करूया सुरुवात। यासाठी लागणारे साहित्य पाहून घेऊया। एक वाटी दही पोहे करण्यासाठी एक मुठी पोहे पुरेसे होतात। आता आपण 2 मुठी पोहे वापरणार आहोत, म्हणजे जवळपास 125 ग्रॅम। लाल पोहे आपल्याला चाळणीतून व्यवस्थित चाळून घ्यायचे आहेत, मग ते धुवून निथळून घ्यायचे आहेत। आपण कांद्या पोह्यांसाठी करतो अगदी तसेच। हे पोहे आपण धुवून निथळून घेतलेले आहेत। यात घालायचे आपल्याला आता गूळ, दही, ओलं खोबरं, थोडीशी वेलची पावडर, थोडंसं मीठ आणि थोडं थोडं दूध घालून आपल्याला हे आता चांगलं एकत्र करून घ्यायचं आहे। ह्या दिवाळीला तुम्ही माझ्या रेसिपीनुसार दही पोह्यांचा फराळ करून बघाच, तुम्हाला तो नक्कीच आवडेल। तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा। धन्यवाद।